Good morning, students. Myself, Dr. Yogesh Pating, Assistant Professor in Commerce, GS College of Commerce, Varda. We are at the end of the unit number 2 of International Business Environment, MCOM second year, 4th semester. In this last lecture of unit number 2, we are going to discuss about objectives of WTO, World Trade Organization. तुम्ही खूपदा वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचं नाव ऐकलेलं आहे. Actually, it's been what we can say, the organization which is established to coordinate the world trade. वेगवेगळ्या देशांमधले जे व्यवहार होत आहेत त्या व्यवहारांना योग्य पद्धतीने कोऑर्डिनेट करणे, त्यांच्यासाठी समान नियम बनविणे, एक समान प्रणाली विकसित करणे, या देशांचे त्यांच्या व्यवहारामध्ये जे प्रॉब्लेम्स येत आहेत, द प्रॉब्लेम्स विच आर बीइंग क्रिएटेड ॲज इन बिटवीन ट्रेड ऑफ दिस मेंबर नेशन्स, तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचं कामही वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन करतं. So in this particular lecture we have to discuss about the objectives of World Trade Organization. In this particular unit number 2, एक या मुद्द्यांना सुरुवात करायच्या अगोदर एक थोडंसं मला प्रकाश टाकायचा आहे की in this particular unit number 2 we had discussed about regional integrations. We had discussed about World Bank, International Monetary Fund, SAARC. तर ह्या ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत की ज्या आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करतात आणि त्यांचे एक त्यांच्या मेंबर देशांना, त्यांच्या सदस्य देशांना मदत करण्याचं काम ते करतात. आर्थिक मदत म्हणा, ती सामाजिक भावनेतून केलेली मदत म्हणा, सांस्कृतिक निकषांच्या आधारे केलेली मदत, या सर्व मदतींचा उल्लेख आपण मागील काही लेक्चर्समध्ये केला की ज्यामध्ये आपण रिजनल इंटिग्रेशन बद्दल बोललो, आपण सार्क बद्दल बोललो, आपण वर्ल्ड बँक, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड या प्रमुख संघटनांबद्दल बोलतो आहे. आज ज्या एक प्रमुख संघटनेबद्दल आपण बोलतो आहे तिचं नाव आहे WTO, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. जसं मी तुम्हाला या लेक्चरच्या सुरुवातीलाही म्हटलं की वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन इज देअर हू सीज दी प्रॉपर कोऑर्डिनेशन बिटवीन मेंबर नेशन्स. कुठल्याही देशाला जर आंतरराष्ट्रीय स्तरावर जर व्यवहार करायचा असेल, व्यापार करायचा असेल, दे हॅव टू बी द मेंबर ऑफ वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. मग WTOनं जे जसं गॅटचं रूपांतर वर्ल्ड WTO मध्ये झालं होतं, हा जो इतिहास आहे, तर मग एक समान नियम बनविणं हे अत्यंत आवश्यक असतं. कारण कमीत कमी कन्फ्लिक्ट, कमीत कमी अडथळे असणं जेव्हा गरजेचं असतं तेव्हा नियम हे समान एक असले पाहिजेत. सर्व देशांसाठी ते सारखे असले पाहिजे. कुठल्याही देशावर एक अन्याय होता कामा नये. एक ग्रीव्हन्स रिड्रेसल सिस्टम असलं पाहिजे की जर काही प्रॉब्लेम्स आले तर ते प्रॉब्लेम्स कोण सॉल्व्ह करेल. कारण दोन देशांमधले प्रॉब्लेम जर झाले तर तो सॉल्व्ह करण्यासाठी एक तिसरा कुठलं तरी एक सिस्टम विकसित व्हायला पाहिजे की ती तटस्थपणे या दोन देशांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल. नाहीतर मग दोन देशांचे प्रॉब्लेम त्यांनी जर आपसात सॉल्व्ह करायला घेतले तर there is always a possibility that can end in any war or any major conflict. एक मोठ्या कुठल्या तरी भानगडीत ते व्यवहार पडू शकतात. So this is the thing which we can say that very important. So in this particular lecture we are going to discuss about objectives of WTO. So the first objective is implement the new world trade system. नवीन घडामोडी ह्या उद्योग स्तरावर, आंतरराष्ट्रीय उद्योग पटलावर होत असतात. सो टू इम्प्लिमेंट दिस न्यू ट्रेड सिस्टम्स इज अ पार्ट ऑफ WTO. अनुभवातून काही शहाणपण येतं, काही चुकांमधून चुकांच्या सुधारणा करणं गरजेचं असतं. सो दिस आर दी दिस इज वन ऑफ द मेजर ऑब्जेक्टिव्ह ऑफ WTO दॅट वी नीड टू इम्प्लिमेंट द न्यू वर्ल्ड ट्रेड सिस्टम. कारण प्रत्येक देशांच्या गरजा हा वेगवेगळ्या आहेत. प्रत्येक देशाची संस्कृती वेगवेगळी आहे. मग त्या पद्धतीनं ते एक नवीन ट्रेड सिस्टम डेव्हलप करणं, त्याच्यात नेहमी सुधारणा करणं, दिस इज वन ऑफ द मेजर ऑब्जेक्टिव्ह ऑफ WTO. द सेकंड इज बेनिफिट्स एव्हरी कंट्री. WTOचं ॲक्च्युली उगमच त्या दृष्टिकोनातून झालेला आहे की स्वतः कुठल्या देशाशी व्यवहार करताना जे काही प्रॉब्लेम्स येतात त्यापेक्षा जर इफ यू पार्टिसिपेट इन दिस वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन अँड if you do a trade with the help of this particular world trade system, it will always benefit to you. त्यामुळे प्रत्येक देशाचा त्यामध्ये फायदा होईल आणि तेच आवश्यक आहे की कुठल्याही एका देशाचा त्यामध्ये फायदा होता कामा नये.
प्रत्येक पार्टिसिपंट कंट्रीचा त्यामध्ये फायदा व्हायला पाहिजे. एव्हरी पार्टिसिपंट कंट्री शुड गेट बेनिफिट फ्रॉम दिस टाइप ऑफ वर्ल्ड ट्रेड सिस्टम. सो द सेकंड ऑब्जेक्टिव्ह इज टू बेनिफिट एव्हरी कंट्री. थर्ड इज डेव्हलपिंग कंट्रीज सेक्युअर अ बेटर शेअर. जसं मी तुम्हाला म्हटलं की एक विकसित राष्ट्रांना तर मदत देणं अत्यंत गरजेचं आहे, पण जे सर्वात महत्त्वाचे केंद्रबिंदू असतात ते असतात डेव्हलपिंग नेशन्स, बिकॉज दीज आर ऑन द वर्ज ऑफ गेट डेव्हलप्ड. यांना तुम्ही जर आताच सांभाळलं तर ठीक आहे, नाहीतर ते मागं परत घसरून अनडेव्हलप्ड म्हणजे अविकसित राष्ट्रांच्या श्रेणीमध्ये जाऊ शकतात. जसं आपण म्हणतोय ना की एक पहाड तुम्ही चढत आहात, तर जो व्यक्ती चढतो आहे त्याला तुम्हाला सपोर्ट करावा लागेल जेणेकरून तो पहाड चढून वर जाईल. पण त्याला जर तिथे सपोर्ट केला नाही आणि तू जर खाली पडला तर मग दॅट इज ॲक्च्युली व्हेरी बॅड थिंग विच विल हॅपन. म्हणजे त्याने जे आतापर्यंत घेतलेले एफर्ट्स असतात ते वाया जातात. तसंच त्या देशाच्या बाबतीत होईल की एक ते एफर्ट जो तो देश घेतो आहे की एक अविकसित राष्ट्राच्या श्रेणीमधून विकसनशील राष्ट्राच्या श्रेणीमध्ये आलेला आहे आणि आता त्याला विकसित राष्ट्राच्या श्रेणीमध्ये जायचं आहे. तर मग हे एफर्ट्स तो देश घेतो आहे. इट इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ रिजनल इंटिग्रेशन्स, इट इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन और वर्ल्ड बैंक और IMF to help these type of countries to secure a better share, to secure a part in a developed nations. म्हणजे जे विकसनशील राष्ट्र आहेत त्यांना मदत करायची आणि जेणेकरून ते कसे विकसित बनतील या दृष्टिकोनातून मदत करण्याचं काम पण एक उद्देश WTO वर घेतं. The fourth one is demolish all hurdles. एवढे मोठे देश जे आहेत, मीन्स I think I don't know the exact number, but you just can go and have a search on the net, but it's more than the I think just give me 1 minute, I will just start a search for that. There are 164 members of World Trade Organization. So I just had a search on Google right now to get the updated figure, because these number get changed every time you just go and surf the net. So we are talking about the fourth point, demolish all hurdles. जे काही अडथळे तयार होतात, साहजिक आहे, एवढे सारे देश, प्रत्येक देशाच्या वेगवेगळ्या गरजा, काम करण्याची वेगळी पद्धत, there will be always hurdles in working. So to demolish all hurdles is also one of the objective of World Trade Organization. या देशांमधला अंतर्गत व्यापार कसा एक सुरळीत होईल, स्मूथपणे होईल, ते पाहण्याचं काम पण वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन करतं. The fifth point is enhanced competitiveness. एक स्पर्धात्मकता कशी वाढेल, कारण जेव्हा स्पर्धात्मकता वाढेल तेव्हा गुणात्मकता वाढेल. when there will be competitiveness, ultimately it will result into enhance the quality of products, to enhance the quality of trade between these nations. त्यामुळे एक स्पर्धात्मकता वाढविण्यासाठी तसं वातावरणाची गरज आहे, त्या वातावरणाचं एक संगोपन करणे, तसं वातावरण निर्मिती करणे, then only there will be enhanced in competitiveness. That is also one of the objective of World Trade Organization. पुढच्या मुद्द्यांकडे वळूया. The sixth point is increase the level of production and productivity. देशांच्या गरजा वाढतायत, लोकसंख्या वाढते आणि लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून ज्या बेसिक नीड्स आहेत त्या तर आहेतच, बट अगेन देर इज इन्क्रीज इन नीड्स. मीन्स एकात म्हणू शकतो की शिक्षण म्हणा, मनोरंजन म्हणा, एक इंटरनेट हातात ती गरज झालेली आहे, कम्युनिकेशन. तर ह्या नवीन जुन्या गरजा, बेसिक गरजा आणि नवीन गरजा ज्या निर्माण झालेल्या आहेत त्या कशा वाढविल्या जातील वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये. दॅट इज ऑल्सो वन ऑफ द चॅलेंज, अँड दॅट चॅलेंज इज बिंग what we can say properly participated by the World Trade Organization. That's why the sixth objective is to increase the level of production productivity. उत्पादन क्षमता वाढविणे, उत्पादन वाढविणे आणि त्यामध्ये गुणात्मकता आणणे हे पाहणं पण वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचं एक महत्त्वाचं काम आहे. युटिलाइज द वर्ल्ड रिसोर्सेस टू द बेस्ट. रिसोर्सेस हे मर्यादित आहेत, गरजा ह्या अमर्यादित आहेत, पण मग गरजा अमर्यादित आहेत म्हणून रिसोर्सेस आपल्याला अमर्यादित त्याचा वापर करायचा आहे हे चुकीचं आहे. सो देअर शुड बी वन ऑर्गनायझेशन, ॲटलिस्ट या सगळ्यांवर लक्ष ठेवण्याचं काम देश पातळीवर तो देश करेल, पूर्ण जागतिक पातळीवर या सारखं रिसोर्सवर काम करण्याचं, पाहण्याचं काम, कंट्रोल करण्याचं काम कुठली तरी एक संस्था करावी लागेल. अँड वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन इज डुईंग दॅट. काही देशांमध्ये नॅचरल रिसोर्सेस फार मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात, काही देशांमध्ये त्यांची अत्यंत कमी आहे. दे हॅव टू इम्पोर्ट द थिंग्स. सो टू बॅलन्स दीज थिंग्स, टू युटिलाइज द वर्ल्ड रिसोर्सेस टू द बेस्ट,
to properly use the resources, to stop the wastage of these resources is also one of the objective of World Trade Organization. And the last one is to improve the level of living. लोकांचं राहणीमान आपल्याला कसं सुधारावं लागेल तेही एक पाहण्याची, त्या दृष्टिकोनातून काम करण्याची जबाबदारी ही वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनची आहे. राहणीमान कसं सुधारेल? एम्प्लॉयमेंट जनरेशन करावी लागेल, बेसिक नीड्स पूर्ण कराव्या लागतील, वाढलेल्या ज्या गरजा आहेत वेळेप्रमाणे त्यामध्ये ज्या बदल झालेले आहेत त्या पूर्ण कराव्या लागतील, जे आवश्यक असलेले इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते प्रोव्हाइड करावं लागेल. आणि हे सगळं जेव्हा तुम्ही एखाद्या समाजाला देता तेव्हा आपण म्हणू शकतो देर इज ॲक्च्युली इम्प्रूव्हमेंट इन लेवल ऑफ लिव्हिंग. पण हे सगळं एक फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर झालं, एक आपण त्याला म्हणतो एक भौतिक सुख ज्याला म्हणतो ते झालं आहे. त्या प्रमाणातच त्या सोसायटीचा, त्या समाजाचा एक मानसिक स्तर कसा उंचावेल त्या दृष्टिकोनातूनही प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण जेव्हा म्हणतो आहे टू इम्प्रूव्ह द लेवल ऑफ लिव्हिंग, त्यामुळे एक भौतिक स्तर आणि मानसिक स्तर या दोन्ही स्तरांमध्ये कशी आपल्याला वाढ करता येईल ते पाहणंही अत्यंत गरजेचं आहे. अँड दॅट इज ऑल्सो वन ऑफ द ऑब्जेक्टिव्ह ऑफ वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. सो दीज आर द 8 पॉईंट्स. परत एकदा या पूर्ण लेक्चरची एक समरी आपल्याला पाहिजे असेल तर वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन पर्टिक्युलरली वर्क्स to enhance the trading capacity, to implement the new world trade system between the member nations. पण मग व्यापार सुधारावायचा असेल तर व्यापाराच्या माध्यमातून देशाचा विकास करणे, देशातील व्यक्तींचा, समाजाचा विकास करणे ही एक ऑब्जेक्टिव्ह वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून आपण पूर्ण होताना पाहतो आहे. जे काही कन्फ्लिक्ट्स आहेत, जी भांडणं आहेत, जे अडथळे आहेत त्या कशा पूर्ण त्या कशा काढून टाकता येतील, त्या कशा नाहीशा करता येतील तेही पाहण्याचं काम आपण वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून पाहतो आहे. आणि त्यासोबतच एक लोकांचं राहणीमान कसं सुधारेल याही दृष्टिकोनातून वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन प्रयत्न करते आहे. सो दीज आर दी ऑब्जेक्टिव्स ऑफ वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन दॅट वी हॅड सीन इन दिस लेक्चर. So this is the end of unit number 2 of your international business environment syllabus. From next lecture we are going to start the unit number 3. युनिट नंबर 2 आणि त्याच्या मागचा जो युनिट नंबर 1 होता, मी यामध्ये प्रयत्न केला की तुम्हाला पॉईंट्स हे ठळक दिसावेत, पॉईंट्स हे सोपे असावेत आणि पॉईंट्स जेव्हा तुम्हाला तो समजतो मग तुम्ही तुमच्या भाषेमध्ये त्याची मांडणी करू शकता. जसं मी अगोदरही म्हटलं की परीक्षा कशा स्वरूपाची होईल ते आपल्याला माहिती नाही, पण ती ज्या स्वरूपात होईल तो अधिकार विद्यापीठाचा आहे. वर्णात्मक राहील किंवा MCQ राहील, जी काही राहील, पण जेव्हा तुमचे कन्सेप्ट्स क्लिअर राहतील नक्कीच तुम्ही त्याही पद्धतीने आणि याही पद्धतीने म्हणजे वर्णात्मक स्वरूपात, डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने आणि MCQ स्वरूपामध्ये बहुपर्यायी प्रणालीद्वारे पण तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रश्नांची उत्तरं देऊ शकतात. सो सी द लेक्चर्स प्रॉपरली, read the points properly, take the note of these things and त्यासोबतच जे रेफरन्स बुक्स आपल्या लायब्ररीमध्ये अवेलेबल आहेत ते अभ्यास करून तुम्ही चांगल्या पद्धतीने परीक्षेची तयारी करू शकता. तर आय होप यू अंडरस्टँड टुडेज पॉईंट ऑब्जेक्टिव्स ऑफ WTO व्हेरी वेल. फ्रॉम नेक्स्ट लेक्चर वी विल स्टार्ट युनिट नंबर 3. थँक यू व्हेरी मच.